नमस्कार. कोकण साद लाईव्हच्या या विशेष कार्यक्रमात मतदान देगा देवा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीचे पडघम आता वाजू लागले आहेत. विधानसभेची निवडणूक कधीही जाहीर होऊ शकेल. हा आता जो येणारा काळ आहे तो सगळा सणांचा काळ आहे. लवकरच गणपती बाप्पाचं देखील आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवर कोकण साद लाईव्हने हा एक विशेष कार्यक्रम हाती घेतलेला आहे, मतदान देगा देवा. आज या कार्यक्रमामध्ये आम्ही अशा नेतृत्वाला आमंत्रित केलेलं आहे की जो एका सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एका टोकाच्या तालुक्याचं नेतृत्व करतायत. वैभववाडी हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला एका टोकाचा तालुका. पन्हाळा बावडा मतदारसंघामध्ये ज्यावेळेस होता त्यावेळेस त्याचं एक वेगळं राजकारण होतं. परंतु ज्यावेळेस वैभववाडी हा तालुका सिंधुदुर्ग जिल्ह्याला जोडला गेला त्यानंतर येथील राजकीय परिस्थितीमध्ये एक वेगळी अशी चमक दिसून यायला लागली. वैभववाडीचं योगदान सिंधुदुर्ग जिल्ह्याला ज्याप्रमाणे आहे तसंच तिथल्या राजकीय परिस्थितीचं देखील योगदान सिंधुदुर्ग जिल्ह्याला आहे. आणि या वैभववाडी तालुक्याचा किल्ला ज्या माणसाने गेली कित्येक वर्ष राखून ठेवलेला आहे असं नेतृत्व म्हणजे अतुल रावराणे. अतुलजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. खरं तर वैभववाडी याला कोल्हापूरचं प्रवेशद्वार देखील म्हटलं जाते. परंतु एका बाजूला दुर्गम असलेला वैभववाडी, एका बाजूला कोल्हापूरचं प्रवेशद्वार असलेलं वैभववाडी, एका बाजूला कोल्हापूरशी निगडीत राजकारणाचं साधर्म्य असलेलं वैभववाडी. परंतु गेल्या काही वर्षामध्ये वैभववाडीतली जे काही राजकारणाचे वारे जे आहेत ते एका वेगळ्या पद्धतीने फिरतायत. काय सांगाल या संदर्भात? कसं आहे, पहिले मी तुमच्या सर्व कोकण सादच्या टीमचं, तुमच्या सर्वांचंच मनपूर्वक अभिनंदन करतो. लवकरच आपण सर्वच आता म्हणजे तुम्ही हा अतिशय चांगला उपक्रम घेतलात. तुमच्या आधी जे तुमचं लाईव्ह सिंधुदुर्ग चॅनल होतं, आता तुम्ही कोकण साद केलं. मला वाटतं आपलं चॅनल सुरू झालं तेव्हापासून माझ्या चांगल्यापैकी तुम्ही सर्व संपर्कात आहात. 2010च्या आसपास मी या जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये सक्रिय झालो. आदरणीय त्यावेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो. आदरणीय शरद पवार साहेब यांनी माझ्याकडे त्यावेळेला इकडची जबाबदारी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाराष्ट्राचा सरचिटणीस युवा सेनेचा युवाचा पण मी उदय सामंत हे त्यावेळेला महाराष्ट्राचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या जोडीला मी इथे कोकणात संपूर्ण काम करत होतो. त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी आघाडी होती. ज्यावेळेला मी आलो त्यावेळेला मला वाटतं पालकमंत्री नारायण राणे होते, काँग्रेसमध्ये होते. एक या संपूर्ण जिल्ह्याची राजकीय गणितं त्यावेळेला फार वेगळी होती. त्यावेळेला तुम्ही या जिल्ह्यातच असतात आणि तुम्हाला माझ्याशी जास्त माहिती आहे. आपणही ओरोसला बरेच वेळा भेटायचो. 22 SP होते त्यावेळेला आणि ई रवींद्रन एक कलेक्टर होते आणि दीपक केसरकर त्यावेळेला आमचे राष्ट्रवादीचे इथून आमदार होते. चांगल्यापैकी एक विरोधी पक्ष पण राणेंबरोबर असल्यामुळे एक आमच्या पक्षाला त्यावेळेला दाबलं जायचं, म्हणजे नगण्य असल्यास असे आमचं अस्तित्व हे त्यावेळेला दाबलं जायचं. म्हणजे तुम्हाला माहीत असेल की त्यावेळेला दीपक केसरकरांना नारायण राणे सभागृहात ADPDCमध्ये बोलूनही देत नव्हते. एक रागाने दीपक भाई तेव्हा तिथून रागाने निघूनही गेले होते. असे बरेच इन्सिडेंट्स त्यावेळेला होते की त्यावेळेला ह्या संपूर्ण जिल्ह्यावरती राणेंच्या नावाची एक दहशत होती की राणे म्हटलं की सगळे कार्यकर्ते त्यांच्या मागे आणि बाकी विरोधक कोण नसायचे. शिवसेना ही त्यावेळेला फार कमी होतं.
शिवसेनेचं अस्तित्व फार कमी होतं. नंतर परशुराम जीजी उपरकर की ही सर्व मंडळी बऱ्यापैकी बाजूबाजूला झाली. बरेच नेते त्यावेळेला होते ते बाजूला झाले. पण ह्या सर्व याच्यामध्ये जिल्ह्याचा विकास काय होत नव्हता. जिल्ह्यामध्ये राणेंच्या बाजूने जे राणेंचे कार्यकर्ते होते, म्हणजे जेव्हा ठेकेदार संस्कृती जी होती ती फक्त राणे या भागामध्ये पोचत होते. त्याचं एक गणित मी पाहिलं तुम्हाला सांगतो की तो ठेकेदार हा तिथली एक जागीरदारी असल्यासारखा असायचा. मग तिथली ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, तिथे ती राणेंना मदत करायची आणि त्याच्या बदल्यात राणेंकडनं कामं मिळवायची. हा एकमेव या जिल्ह्यातल्या सगळ्यांचा व्यवसाय होता. पण आपल्या इथे चांगल्यापैकी सुशिक्षित वर्ग फार चांगला आहे. वैचारिक पातळी आपल्या लोकांची चांगली आहे. त्याच्यामुळे ज्या प्रकारे राणेंची ताकद वाढत होती त्याच प्रकारे राणेंच्या विरोधातलाही फार मोठा गट होता. जे वैचारिक पातळी होती, म्हणजे आत्ताची भाजप आणि त्यावेळेच्या भाजपमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे त्यावेळेच्या भाजपमध्ये आप्पासाहेब गोगटे, आमचे सदाभाऊ ओगले काका, असे अविनाश गोखले, विजय दुर्गला, ही अशी जी देवगडमधली मंडळी होती. या भागामध्ये आलात तुम्ही तर कणकवलीमध्ये सुद्धा त्यावेळेला बरेच अशी चांगली लोक होती की जी चांगल्यापैकी अजूनही त्यांना विरोध करत होती. म्हणजे त्यात असेल तर संदेश पारकर होते, बाकीचे पण बरेच जण होते. पण ते असे रुपेश नार्वेकर म्हणून आहे तो होता, वैभव नाईक तर विरोधातच होते. तर ह्या सर्वांनी जी एक वेगळी ताकद तयार करत होत्या. आमच्या इकडे वैभववाडीमधली परिस्थिती वेगळी होती. पण वैभववाडीमध्ये राणेंना त्यावेळेला बऱ्यापैकी विरोध होता. कारण आमच्या तालुक्यावरती सुद्धा त्यावेळेला बावडा, म्हणजे आमचं त्यावेळेला मतदारसंघ असा विचित्र होता की विधानसभेला आम्ही खाली आणि लोकसभेला आम्ही वरती. त्याच्यामुळे यशवंत एकनाथ पाटील, विनय कोरे, त्यानंतर खासदार आमच्या निवोदिता माने, तर त्याच्यामुळे तो एक वेगळा पगडा होता. आणि त्याच्यामध्ये राणेंना मानणारी माणसं आमच्या इकडे नव्हती. मग नारायण राणेंनी त्यांच्या दहशतीने आणि त्यांना मानणारे लोक आहेत त्यांना ताकद देण्यासाठी तिथली कॉन्ट्रॅक्ट आणि ठेकेदारी त्यांच्याकडे सोपवली. पण हे करत असताना ह्या जिल्ह्यामध्ये हा पर्यटन जिल्हा आहे. पर्यटनाच्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हे त्यांनी कधीच बघितलं नाही. की इथली बुद्धिमान मुलं आहेत, या मुलांना जर आपण चांगलं काम दिलं तर या भागातला चांगला विकास होतो, यांना रोजगार इथे उपलब्ध. तर हा यांचा कोणाचा दृष्टिकोन नव्हता. फक्त तरुणांना ठेकेदारीत आणायचं, राजकारणात वापरायचं, यूज अँड थ्रो. पण त्याच वेळेला उद्धव साहेबांचं लक्ष इथे गेलं. बाळासाहेबांचं इथे कोकणावर प्रेम होतं. बाळासाहेब तेव्हा हयात होते. बाळासाहेबांनी त्यावेळेला इथे लक्ष टाकलं. उद्धव साहेबांच्या बऱ्याच फेऱ्या झाल्या आणि मग हळूहळू जे राणेंच्या विरोधातले होते ती लोक सगळी उद्धव साहेबांच्या जवळ जायला लागली. आणि मग एक चांगला गट तयार झाला. वैभव नाईक पहिल्यांदा पडले. त्याच्यानंतर त्याच वेळेला तिकडे प्रमोद जठार, वैभव नाईक ज्याला इथे पडले त्याला प्रमोद जठार तिकडनं निवडून आले होते. म्हणजे एक जो प्रवाह आहे राणेंचा तो कमी व्हायला लागला. जिल्ह्यामधलं त्यांचं अस्तित्व डळमळीत व्हायला लागलं. आणि त्याच वेळेला 2014ला मी तिथून उभा राहिलो राष्ट्रवादीकडनं. वैभव नाईक इकडनं उभे होते. प्रमोद जठार भारतीय जनता पक्षातून होते. ते सिटिंग आमदार होते. प्रमोद जठार. मयेकर होते, सुभाष मयेकर होते शिवसेनेकडनं. आणखीन विजय सावंत अपक्ष होते. ही जी लढत झाली त्यावेळेला फक्त एकच फॅक्टर होता
की एक राणेंचे विरोधक आणि राणेंचे बरोबर असलेले, हे दोनच फॅक्टर या जिल्ह्यामध्ये जास्त चालले. ज्यांना फक्त पैसे कमवायचे होते आणि ज्यांना सत्ता पाहिजे होती ते राण्यांबरोबर जात होते. पण ज्यांना जिल्ह्यामध्ये काहीतरी करावंसं वाटत होतं, या भागातल्या गावकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे वाटत होते, ज्यांना वाटत होतं की बाबा आपल्याबरोबर ही सर्व मंडळी वाढली पाहिजेत, इथे नवनवीन सुधारणा आल्या पाहिजेत, ती मंडळी ऑटोमॅटिकली राणेंच्या विरोधात एकत्रित व्हायला सुरुवात झाली. आणि त्याच वेळेला उद्धव साहेबांनी आम्हाला निरोप पाठवला की तुम्ही सर्वजण विरोधात लढण्यापेक्षा तुम्ही सर्व एकत्रित व्हा, त्याचा फायदा एकाला कोणाला तरी मिळेल. तर त्याला प्रमोद जठार होते आणि मग शेवटला आम्ही बऱ्यापैकी त्यांना सर्वांनी सहकार्य केलं. पण तेव्हा ती मोदींची लाट असताना सुद्धा, म्हणजे मी ज्या पद्धतीने आपण कोकणात सगळीकडे पाहिलं असेल, तर मोदींचा प्रभाव हा तसा कोकणावर कधीच पडला नाही किंवा महाराष्ट्रावर कधी पडला नाही. कारण त्यावेळेला म्हणजे मोदी पंतप्रधान झाल्याने मोदींनी प्रमोद जठारांसाठी सभा घेतली होती, बाळमानेसाठी सभा घेतली, पण ते सगळे उमेदवार पडले चांगल्या फरकाने. आम्ही सर्वांनी सुद्धा मदत करून सुद्धा त्यावेळेला कसं होतं की जो टेम्पो म्हणा किंवा जे टिकवायला पाहिजे होतं ते झालं नाही. पण त्याचा फायदा ह्या दोन मतदारसंघांना झाला. कणकवली लढली, पण कणकवली जरी विजय नाही मिळाला तरी कणकवलीमध्ये राणेंना रोखून ठेवते कुडाळ, मालवण, सावंतवाडी निघाली. आणि ते इथे लक्ष देऊ शकले नाही. आणि या भागामध्ये तसं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करण्यासारखं भरपूर असताना सुद्धा तेवढं कोणी लक्ष दिलं नाही. म्हणजे मला मला जेवढं माहिती आहे ते तुम्हाला त्याच्याशी जास्त तुम्ही इथे आधी माहीत असेल. पण आदरणीय पवार साहेबांनी तारकर्ली त्यावेळेला MTDC आणलं. बरोबर. वेंगुर्ल्याचं सागरेश्वरही त्याला पवार साहेबांनी केलं. तुमचं ओरोस जिल्हाधिकार्यालय हे पवार साहेबांनी असताना झालं. या जिल्ह्याची निर्मिती साहेब मुख्यमंत्री असताना झाली. आणि त्यावेळेला मला वाटतं पहिले पालकमंत्री नकुल पाटील होते. बरोबर. महसूल राज्यमंत्री होते त्यावेळेला नकुल पाटील. ते मी ठाणे जिल्ह्यात जिथे बदलापूरला राहतो तिथनं ते आमदार आले ते निवडून. नकुल पाटील माझे एकदम आमचे कौटुंबिक संबंध होते त्यांच्याशी. तर या भागामध्ये तशी डेव्हलपमेंट जी आणली ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून त्यावेळेला आली होती. आणि ती पुढे वाढवायचं काम जे केलं हे शिवसेनेच्या माध्यमातून झालं. मग ते वैभव नाईकांनी पुढे केलं, दीपक भाईंनी काही काळ दीपक केसरकर होते त्यांच्याकडनं, म्हणजे ते शिवसेनेच्या माध्यमातून ती कामं झाली. नंतर 2014 मला वाटतं 13 खासदार विनायक राऊत पहिल्यांदा निवडून आले. तुम्हाला माहिती असेल त्याला आम्ही इथे सर्व पक्षांनी विरोधात दीपक केसरकर, आम्ही नंदू घाटे हे आम्ही सगळेजणांनी या इथे हॉलमध्येच घेतली. एकच सभा झाली. बरोबर. निलेश राणेंच्या विरोधात. आणि ती एकच सभा झाली, त्याच्यानंतर कुठेच सभा झाली नाही. पण निलेश राणे इथून पडले चांगल्यापैकी. म्हणजे आम्ही त्यावेळेला सर्वच झाडून विरोधक आले एकत्र. पण ते एकी जी आहे त्यावेळेला जे सगळे जमले होते त्यांची वैचारिक भूमिका एक होती की या जिल्ह्यासाठी काहीतरी करायचंय. आणि त्यांच्या विरोधात हे सगळे होते. म्हणजे त्यावेळेला खासदार विनायक राऊतांना उमेदवार म्हणून आल्यानंतर त्यांना हॉटेल सुद्धा मिळू नये इतकी सोय या लोकांनी केली होती. एक प्रकारचा दहशतवाद या जिल्ह्यात होता. पण खासदार विनायक राऊत निवडून आले. त्याच्यानंतर लगेचच 6 महिन्यांनी वैभव नाईक निवडून आले 2014ला. त्याच्यानंतर ही जी राण्यांची दहशत आहे ही पूर्ण मोडीत निघाली. तसं काय राहिलं नाही. मी स्वतः अनुभवलेले आहे, मी तिथे होतो. अगदी मी तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यावेळेला मी PWDचे माझ्या घराचं काम करतो. मी PWD रेस्ट हाऊसला राहायचो.
तर माझं ऑफिशियली मी पैसे भरून राहायचो. मी त्यावेळेला भुजबळ साहेबांकडे PWD होते, पण मी कधी असं त्याचा वापर केला नाही. तर मी तिथे राहतो म्हणून त्यावेळेला पालकमंत्री असलेले नारायण राणे त्या रेस्ट हाऊसवरती चौकशीला यायचे की अतुलराव राणेला भेटायला कोण येतं, तो इथे कसा राहतो. एक पालकमंत्री, हे त्यांना ती एक मनात हे होतं, असुरक्षितता होती. मला त्यावेळेला बोलले की आपली आघाडी असताना तू आमच्या विरोधात. म्हटलं तर तुमचा पक्ष वेगळा, माझा वेगळा. ज्या वेळेला कधी मला वरतून निरोप येईल पवार साहेबांकडे, त्याला मी विचार केला आता नाही, तुमचं आघाडी ज्यावेळेला इलेक्शनच्या वेळेला बघू, आता मी माझा पक्ष वाढवणार, हे सांगणारा मला वाटते जिल्ह्यातला पहिला मी होतो. मग आता जसं तुम्ही म्हणालात की म्हणजे हे तुमचा अशा पद्धतीने राजकीय तुमची कारकीर्द सुरू झाली. 2014 मध्ये राष्ट्रवादीमधून तुम्ही निवडणूक देखील लढवलीत. हे सगळं असताना म्हणजे आता म्हणजे 2014 मध्ये राष्ट्रवादीमधून निवडणूक लढवतानाची तेव्हाची राजकीय परिस्थिती, आता तुम्ही बोलता बोलता बोललात की सगळेजण आम्ही विरोधक एकवटलेलो होतो आणि त्याचा परिपाक म्हणजे निलेश राणेंना त्यांना पराभूत व्हावं लागलं. आणि आज 2024 मध्ये वेगवेगळ्या झालेली पक्षांची शकलं आणि पुन्हा एकदा तेच निलेश राणे तेवढ्याच ताकदीने कुडाळ मालवण मतदारसंघातून आपल्या निवडणुकीचं जे काही हे आहे ते आजमावण्यासाठी त्यांनी आपला दौरा किंवा आपला झंझावात सुरू केलेला आहे. हे सगळं जर बघितलं तर आपण वैभववाडी म्हणजे कणकवली मतदारसंघाच्या विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने जर बघितलं तर देवगड, कणकवली आणि वैभववाडी या 3 तालुक्यांमध्ये नितेश राणेंनी पहिल्या वेळेस काँग्रेसचे आमदार म्हणून आणि नंतर भाजपच्या तिकिटावरती निवडून आलेले आमदार म्हणून आज नितेश राणेंच्या मागे भाजपची फार मोठी अशी ताकद आहे. त्यांनी तिथे कामं देखील केलेली आहेत. हे सगळं एका बाजूला असताना तुम्ही देखील आता शिवसेनेतून इच्छुक आहात निवडणूक लढवण्यासाठी. या सगळ्या गोष्टींना तुम्ही कशा पद्धतीने सामोरे जाल? बघा, आम्ही तर माझ्या आयुष्यात मी संघर्ष करतच आलेलो आहे. आणि नितेश राणेंना त्यांचे वडील मंत्री होते, त्यांना घरातून सपोर्ट होता, त्यातून ते उभारले. पण आम्ही आमचा रस्ता स्वतः बनवत इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्याच्यामुळे संघर्ष जो करतो ना तो त्याला काही फरक पडत नसतो. कारण आम्हाला संघर्षाची सवय आहे आणि संघर्षातूनच आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि आम्ही संघर्ष हा आमच्या परिवारासाठी, कुटुंबासाठी करत नाही. माझे व्यवसाय मुंबईत आहेत, चांगले आहेत. माझ्या जमिनी आहेत, मी तिथे चांगली माझी शेती आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये माझे कन्स्ट्रक्शनचं काम सगळं आहे. पण मी इथे जे आलो ते माझ्या एका सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून आलो. या भागामध्ये त्यावेळेला जेव्हा फिरलो तेव्हा यांची दहशत बघितली. म्हणजे माझ्या कोकणातला माणूस हुशार असून, बुद्धिवान असून आणि या कोकणामध्ये एवढं चांगली सौंदर्य असताना, म्हणजे आज आपण फक्त जुनी लोक मी तुम्हाला विलासरावांच्या वेळेचं वाक्य सांगतो की विलासराव सिंह म्हणतात की कोकणाचा कॅलिफोर्निया करणार. पण तो कधी करणार हे कधीच कोणी सांगितलं नाही, तुम्हाला माहिती असेल. बरोबर. पण ती खरी वस्तुस्थिती आहे की आपल्याकडे चांगले सुंदर समुद्रकिनारे आहेत, बीचेस आहेत. आज पर्यटनावर गोव्यासारखं एक छोटं राज्य, म्हणजे मला वाटतं रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे 2 जिल्हे पकडले तर आपलं गोवा पूर्ण स्टेट होईल. बरोबर. पण एवढं छोटं राज्य गोव्यासारखं पर्यटनावर आज कुठल्या कुठे पोचलंय. आज तिथल्या रस्त्यावरती तुम्हाला एक खड्डा बघायला मिळणार नाही. आपल्यापेक्षा पाऊस, आपला पाऊस जिथे जेवढा आपल्या इकडे पाऊस होतो तेवढाच तिकडे पाऊस होतो. बरोबर. तिथली आरोग्य व्यवस्था बघा, प्रत्येक गावागावात हॉस्पिटल आहे. पण हे कशामुळे झालं तर ते टुरिझम मधून जी त्यांनी डेव्हलपमेंट केली, तिथल्या लोकांना रोजगार मिळाला, तिथलं राहणीमान सुधारलं, ऑटोमॅटिकली तिथल्या लोकांच्या गरजा ह्या तिथल्या सुविधांवर आल्या. त्याच्यातून त्यांनी पैसे न खाता त्याच्यावरती त्यांनी लक्ष ठेवायला सुरुवात केलं की माझ्याकडे जो टुरिस्ट येतो त्याला जर या सुविधा मिळाल्या तर मी ह्याच्यापेक्षा चांगले पैसे, त्यांना पैसे न खाता रस्ते डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं कसं होईल ह्याच्यावर त्या लोक तिथे भार देतात. बरोबर. तो भर आपण देऊ शकतो. पण आपल्या इथे काय होतं की आपल्याकडे टुरिझमला वाढवतच नाही आहेत.
आपल्या इकडे 2 खाड्या आहेत. म्हणजे आज तुम्हाला केरळला बॅकवॉटरसाठी जायची गरज नाही. आज एवढी मोठी मोठी रानमांजरं आहेत जी मी माझ्या डोळ्याने बघितलेली आहेत. बरोबर, ज्याला ऊद एवढं म्हणतात. सौंदर्य आहे. म्हणजे आज तुम्ही आमच्या सौंदाळ्याला गेलात तिथे खालती तर विजयदुर्गच्या इथनं खारेपाटणात खाडी येते. बरोबर, जवळजवळ 70 किलोमीटरची खाडी आहे. सगळी आजूबाजूची गावं जर तिथे आतमध्ये तुम्ही जर आतमध्ये बोटिंग दिलं, तिथे शिकारे दिले तर त्या प्रत्येक गावातल्या प्रत्येकाला रोजगार मिळू शकतो. बाहेरच्यांना ट्रान्सपोर्ट करू शकतात. प्रत्येक घरात होमस्टे होऊ शकतो. जे गोव्यात झालं त्याच्यापेक्षा चांगलं आपल्याकडे होऊ शकतं. आपल्याकडे समुद्र किनारे चांगले आहेत. वर्जिन अगदी तुम्ही विजयदुर्गच्या टोकापासून बघितलं म्हणजे आता फक्त आपल्याकडे एक मालवण आणि तारकर्ली एवढं डेव्हलप झालंय. म्हणजे मालवण तालुक्यातलं एक तारकर्लीच पकडा. बरोबर, तरी आज आपल्याकडे जवळजवळ 50,000 लोक सॅटर्डे संडेला येतात. पण ही सगळे जर बीचेस झाले तर कमीत कमी 10 लाख लोक येऊ शकतात. एवढी आपली पोटेन्सी आहे. पण त्याचा वापर आपण करत नाही, त्याचा उपयोगही होत नाही. आज ज्या काही स्कीम दिल्या जातात, आज राण्यांकडे स्मॉल स्केल इंडस्ट्री होती, ते मिनिस्टर झाले, पण कुठे उद्योग आणला? पण ही जी उदासीनता आहे ही त्यांच्यामध्ये नसते. आणि जर आम्ही शरद पवारांना आम्ही का मानतो, बारामतीत जा, आज तिथल्या प्रत्येकाच्या हाताला रोजगार दिलेला आहे. प्रत्येकाला त्याच्या सवय, त्याच्या बुद्धिमत्तेच्या नुसार त्यांना काम व्यवसाय त्यांनी दिलेला आहे. बरोबर, आज बारामती शहर डेव्हलप का झालं? शरद पवार, आज तिथे शरद पवारांना लोक का मानतात ह्याचा विचार आपले नेते करत नव्हते. ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी फक्त आपल्या सर्वसामान्य कोकणी माणसाच्या साध्या भोगळ्या स्वभावाचा फायदा आपल्या मतपेटीसाठी घेतला. आज स्वतःचे पेट्रोल पंप, स्वतःचं हॉटेल, स्वतःचे रिसॉर्ट आणि स्वतःला मानणारी ठेकेदार संस्कृती. म्हणजे जे काही दादागिरी करायला मुलं लागतात, दम द्यायला मुलं लागतात, त्यांना ठेकेदारी द्यायची, त्याच्यातून तुम्ही तुमची उपजीविका करा आणि माझ्यासाठी काम करा. हे सगळं जोपर्यंत मोडीत काढत नाही ना आपण, तोपर्यंत होणार नाही. पण ते आज मला अभिमान वाटतो की वैभव नाईकांनी ते सर्वच्या सर्व मोडीत काढलं. आज वैभव नाईकांनी एक चांगली टीम ही कुडाळ आणि मालवणमध्ये उभी केली. म्हणूनच ते भरघोस मतांनी पुन्हा निवडून आले. आताही सगळी जनता त्यांच्या मागे. कालही तुम्ही पाहिलं असेल जे काही आता सुद्धा इन्सिडेंट होत आहेत, हे आता मला ते इन्सिडेंट बोलायचं नाही या विषयामध्ये, पण एक दूरदृष्टी लागते नेत्यामध्ये. तर तुम्ही आमदार वैभव, तुम्ही म्हणजे कुडाळ मालवणचा विषय काढला, मी सांगतो तुम्हाला की वैभव नाईकांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जे शिवमंदिर आहे त्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी निधी खर्च केला आणि तो चांगला टिकाऊ आहे. आतमध्ये सिंहासनासाठी त्यांनी ते खर्च केले. डेव्हलपमेंट कशी असावी ह्याची एक दूरदृष्टी लागते. किंवा मी काय करतोय, किंवा जनतेचा पैसा आहे, निधी येतोय, फुकट कुठेतरी वाटायचं आणि त्यातून कमिशन कमवायचं नाही, त्याचा उपयोग झाला पाहिजे. त्याचबरोबर तो योग्य ठिकाणी विनियोग झाला पाहिजे. ही जी वैभव नाईकांची जी पद्धत आहे त्याच्या वैभव नाईकांना अजून तरी कोण पाडू शकणार नाही. आणि ते चांगल्या भरघोस नाही की त्यांची मानसिकता चांगली आहे, बुद्धिमत्ता चांगली आहे, लोकांना मदत करण्याची त्यांची मानसिकता आहे. कोणाच्या हाकेला कधी जाऊन ते उभे राहतात. जो काय असेल ते आपल्याकडनं, स्वतःकडनं, शासनाकडनं जी मदत लागेल ती ते करतात. त्याच्यामुळे त्यांना 100% त्यांना विजय मिळेल, त्याबद्दल काही प्रश्न नाही. कालही त्यांनी जो काही काल इन्सिडेंट, त्यांनी राजकारण नाही केलं, तुम्हालाही माहिती असेल. बाकीच्यांनी असते तर त्यांनी दिला कापून टाकला असता, पण यांनी राजकारण नाही केलं. कारण महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय म्हणून त्यांनी तो तिथेच विषय हे केला. जो काही राग येतो, प्रत्येकाचा राग येणारच, कारण छत्रपती हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. त्या दैवताची जर कोणी छेड काढली तर राग येणार, तो स्वाभाविक आहे.
पण ते राजकारण न करता त्याच्यावर लगेच त्यांनी स्वतः कार्यकर्त्यांना म्हणून त्याच्यावरती कार्पेट टाकलं, ते व्यवस्थित जमा केले, सगळे व्यवस्थित ठेवले, त्याच्यात ते झाकले, कारण ते विद्रुपीकरण बरोबर दिसू नये. मग ही जी मानसिकता आहे ना, दुसरं कोण जे असते हे आमचे विरोधक जे राणे, तर त्यांनी त्यांच्या मुलांनी येऊन टिल्ल्याने तिथे उड्या मारल्या असत्या, माकड उड्या मारल्या असत्या, हे दाखवलं, हे बघा कसं तुटलंय, हे कसं पडलंय, हे कसं. ही जी मानसिकता रोगट आहे ना, ही ह्या राणे परव्याची, म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात, व्यक्तीच्या विरोधात नाही, त्यांच्या मानसिकतेच्या विरोधात. पण आता जर उद्या तुम्हाला कणकवली मतदारसंघातून समजा शिवसेनेकडून, ठाकरे शिवसेनेकडून जर तुम्हाला तिकीट मिळालं, तर तुम्हाला याच नितेश राणेंच्या विरोधात तिथे उभं राहायचंय, त्यावेळेस तुमचं कशा पद्धतीची तुमची स्ट्रॅटेजी असणार? कारण त्यांनाच तुम्हाला सामोरं जायचंय. मला नितेश राणेंच्या विरोधात लढण्यात मला काही एवढं काही फरक पडत नाही, कारण नितेश राणे ज्यावेळेला राजकारणात इथे 14ला पहिल्यांदा आले तेव्हा मीही 14ला आलो, पण त्यावेळेला आमच्या पक्षाकडनं मला पाहिजे तशी त्यावेळेला राष्ट्रवादीकडनं ताकद मिळाली नाही. आणि दुसरी गोष्ट, मी एका शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेलो आहे. मी माझ्या स्वतःच्या ताकदीवर संघर्ष करत राजकारणातून इथपर्यंत पोहोचलोय. नितेश राणेसारखा वडिलांच्या वारसावरती मी आलेलो नाहीये. आणि त्यावेळेला त्याचे वडील पालकमंत्री होते, त्याच्यावर त्यांनी मिळवलं. पण काय असतं की ते टिकवणं गरजेचं असतं. नितेश राणे आमदार असताना शिवसेना भाजप युती होती, त्यावेळेला वैभववाडीची पंचायत समिती आणि देवगड पंचायत, दोन्ही पंचायत समितीचे सभापती आम्ही आमचे बसवले होते. त्याच्यानंतर नितेश राणेंनी वैभववाडीमध्ये नगरपंचायत आमची होती, देवगडची नगरपंचायत आमची होती. बघा, हा जनतेचा कौल आहे. त्याच्यानंतर नगरसेवक विकत जाणं किंवा नगरसेवकांनी विकले जाणं हा त्यांचा स्वभाव आहे. पण जनतेचा कौल काय देतो की जनतेचं मतदान हे कोणाच्या मागे, हा जनतेचा कौल आहे. मी आमदार होऊन सुद्धा नितेश राणेला तिथून मतदान मिळालं नव्हतं, जनतेने कौल दिला नव्हता. आताही काय की तिथे टक्केवारीचं त्यांचं राजकारण आहे. आता त्यांचे नितेश राणेचं बोलायचं झालं तर तुम्हाला अख्खा इतिहासच तुम्हाला माहिती आहे. तर त्यातले काही थोड्या गोष्टी सांगतो तुम्हाला, ज्या आज त्यांनी काँग्रेसमध्ये होते, आमदार झाले, तिथून बाहेर पडले, स्वतःचा स्वाभिमान काढला, पक्ष तो 11 महिन्यात गुंडाळला. जी काय अविघ्न टॉवरची चौकशी लागली, दिल्ली शहराला घाबरले, तिथे जाऊन पायगड्या घातल्या, प्रॉपर्टी वाचवायसाठी पुन्हा ते भाजपमध्ये स्थिरावले. जनता सुज्ञ, हे सर्व सिंधुदुर्गवासियांना समजतं की हे काय चाललंय, हे कशासाठी जातात. काय तुम्ही सिंधुदुर्गातल्या लोकांचा फायदा करून दिलात? तुम्ही काँग्रेसमध्ये होतात, तुम्ही शिवसेनेत होतात, तुमच्या वडिलांनी शिवसेना सोडली, मी कोकणाच्या भल्यासाठी सोडली. काय कोकणाचं भलं केलं ते स्वतःच. कुठल्या एका माणसाला तुम्ही हॉटेल टाकून दिलं, कोणाला असं पेट्रोल पंपचं लायसन दिलं, काय दिलं काय कोणाला? तिथून तुम्ही गेलात परत, मी सिंधुदुर्गासाठी सत्तेत जाण्यासाठी इकडे आलो. हे लोकांना समजतं सगळं की काय चाललंय. तुम्हाला खरोखर करायची होती डेव्हलपमेंट. मी तुम्हाला म्हणतो की तिथले 2-3 विषय असे आहेत की आज जे कालचं छत्रपतींच्या बाबतीत झालं, तेच नितेश राणे 10 वर्ष या भागात आहेत आमदार, 2 टर्म त्यांची, दुसरी टर्म. कुणकेश्वर मंदिरात आत्ता ते ज्यावेळेला पालकमंत्री झाल्यानंतर, म्हणजे खासदार विनायक राऊत हे ज्यावेळेला जायला लागले, त्याच्यानंतर ते तिथे पहिल्यांदा आले की विनायक राऊत जातात तर मी गेलं पाहिजे. स्टंटबाजी, शोबाजी, त्याच्या पलीकडे शाश्वत विकास काय, जनतेला तुम्ही रोजगार काय दिलात,
सर्वसामान्य तरुणांसाठी काय केलं? टुरिझम जिल्हा आहे ना, टुरिझम पर्यटनाला चालना द्या. पर्यटनाला तुम्ही रोजगार का आणू शकला असतात? तुमचे वडील केंद्रीय मंत्री होते, तुम्ही खालती आमदार होतात, सत्ता दोन्हीकडे तुमची होती, का करू शकला नाही? कुणकेश्वर सारखं एवढं मोठं आज पर्यटन स्थळ म्हणा की आपलं उत्तर देवस्थान म्हणजे आपलं आपण दक्षिण काशी म्हणतो. बरोबर. आज 5 दिवस आपली महाशिवरात्रीची यात्रा असते. संपूर्ण आंघोळ वगैरे सगळे देवांचे आंघोळ, फार मोठा धार्मिक आपला उत्सव होतो. संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर पूर्ण कोकणातली लोक येतात. पण तिथे काय यांचा अनुदान आहे? फक्त सत्ता मिळवायची, सत्तेच्या गणितासाठी इथल्या लोकांच्या हात फिरवायचा, जवळ घ्यायचं, दम द्यायचा, सत्ता मिळवायची आणि आपले व्यवसायासाठी वापरायचे. हा एकमेव व्यवसाय हा राणे परिवाराचा आहे. आणि त्याच्या विरोधात मला एवढं त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर माझ्याकडे एवढं आहे की मी 10-12 वर्षात त्यांचा एवढा अभ्यास केलेला आहे आणि त्यांच्या विरोधात एवढं काम केलेलं आहे की मला त्याच्याबद्दल नितेश राणे त्यांच्याबरोबर लढण्यात मला काहीच फरक पडत नाही. मला अगदी माझे सगळे आराखडे ठरलेले आहेत. उद्धव साहेबांना, आदरणीय उद्धव साहेबांना माहिती आहे इथे जे आमचे खासदार, आमचे नेते आदरणीय विनायकजी राऊत साहेब आहेत. म्हणजे ते पहिल्यांदा वगैरे त्याला तुम्हाला आम्ही सर्वांनी उठाव केला होता, त्याला त्यांना खासदार करायसाठी. ते आम्ही राष्ट्रवादीतून आम्ही सर्व होतो, पण हे सर्वांनी आम्ही केलं. त्यावेळेपासून राऊत साहेबांच्यावर तो माणूस एक वेगळा आहे. सर्वसामान्यांच्या बरोबर त्यांची नाळ जोडलेली आहे. शिवसेनेमध्ये जो कोण जातो, म्हणजे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या 2 पक्षांमध्ये साधर्म्य आहे की ह्यांची नाळ जनतेशी जोडलेली आहे. आज शरद पवार साहेब ज्यावेळेला कधी रस्त्यावर उतरतात किंवा रस्त्याने जातात, त्या लोक रस्त्यावर उभी राहतात. का उभी राहतात? गाड्यांचा ताफा बघायला नाही, हातात निवेदन घेऊन शरद पवारांना भेटायला उभी राहतात. कारण त्यांना माहिती आहे की हाच नेता आहे, हाच माझं काम करू शकतो. हा एक आत्मविश्वास लोकांमध्ये. तो काय का त्यांनी कामं केली, त्या कामाची पोचपावती येते. आदरणीय पवार साहेब ज्या ज्या भागात जातात तिथे लोक त्यांना, सगळे विरोधक असतील, सगळे आपले असतील, सगळे भेटायला येतात. त्या साहेब हा विचार करत नाहीत की हा माझा विरोधक आहे, हा आहे. सगळ्यांची कामं करतात. कारण निवडणूक झाल्यानंतर आपण एक प्रशासक म्हणून त्या सर्वांची कामं केली पाहिजे. आपण त्यांचे जनतेचे सेवक आहोत. प्रशासनाकडनं आपण ती कामं करून घेतली पाहिजे आणि या भागामध्ये जास्तीत जास्त डेव्हलपमेंट कशी येईल ह्याच्यावर आपण लक्ष ठेवलं पाहिजे. पण हे 2च नेते करू शकलेत. एक शिवसेनेच्या म्हणजे आदरणीय बाळासाहेब, आता उद्धव साहेब. उद्धव साहेबांकडे जो कोण जातो त्याचं काम साहेब 100% करतात आणि ते साहेबांनी नेहमी आपल्या कामातून दाखवून दिलेले आहे. ज्यावेळेला आपल्या कोकणामध्ये साहेब मुख्यमंत्री झाले त्या साहेबांचं प्रेम हे त्यांच्या कामातून दाखवले. आज तुम्हाला माहिती आहे आपल्या जिल्ह्याची काय अवस्था होती आरोग्याच्या बाबतीत. आपण सर्वांनीच किती वेळा प्रोटेस्ट केलंय. साहेबांनी विचारलं, म्हणजे आदरणीय विनायक राऊत असतील, आमचे वैभवजी नाईक, अरुणजी वडकर, हे सर्व मंडळी बसली. त्या उदय सामंत याला पालकमंत्री, काय करायचं कोकणात, काय केलं. आमच्याशी सगळे बोलले होते. आम्ही म्हटलं साहेब काय नको, आरोग्य व्यवस्था फक्त सुधारवा. पण त्यातून आपण जस्ट कोविडमधून बाहेर पडलो होतो. बरोबर. आणि त्यावेळेची परिस्थिती आपण सर्वांनी पाहिली ती काय अवस्था होती ती. साहेबांना म्हटलं तर विनायक राऊत साहेबांनी आणि वैभव नाईकांनी ती मागणी लावून धरली. साहेबांनी ते 500 बेडचं हॉस्पिटल मंजूर करून दिलं उद्धव साहेबांनी. पण हे करत असतानाच तुम्हाला सांगतो त्यावेळेला कट्टर विरोधक असलेले नारायण राणे बाहेर रोज ते आणि त्यांचा बापलेक शिव्या घालतात उद्धव साहेबांना, त्यांना लाखोली वाहतात, त्यांच्याबद्दल काय नको नको ते बोलतायत. पण स्वार्थी माणूस कसा असतो हे राणे परिवाराकडनं शिकलं पाहिजे. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्याबरोबर नारायण राणेंनी ज्या मिलिंद नार्वेकरांना ते शिव्या घालायचे त्याच मिलिंद नार्वेकरांना फोन सांगितलं, मिलिंदजी जरा मला उद्धवजींशी बोलणं करून द्या. माझी अशी फाईल आहे, मी भाजपमध्ये प्रवेश केला पण देवेंद्रने मला फसवलं. मला तेवढी फाईल म्हणजे मंजूर करायची, हॉस्पिटलची, लोकांना तिथे फायदा होईल
माझ्या हॉस्पिटलमुळे. आणि तुम्ही येऊन बघा एकदा किती मोठं हॉस्पिटल मी चांगलं बांधलंय. हॉस्पिटल चांगलं बांधलंय त्याबद्दल नो डाऊट. मी कधीच असं म्हणणार नाही की नारायण राणेंनी वास्तू खरं. नारायण राणेंचं वास्तू अतिशय चांगली आहे, पण ती खाजगी आहे, तुमच्या माझ्यासारख्याला परवडणारी नाही, आपल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या माणसाला परवडणारी नाही. पण उद्धव साहेबांनी एका शब्दाचाही विलंब न लावता काय हॉस्पिटलची परवानगी, मेडिकल कॉलेजसाठी ऑर्डर देऊन टाक, आपले त्या जिल्ह्यातल्या लोकांचा फायदा होतोय ना, देऊन टाक. पहिल्या आठवड्यात सही करून त्यांची फाईल पाठवली. त्यावेळेला राणे साहेबांनी तेव्हा सांगितलं हो उद्धवजींनी मला मदत केली, माझं काम लगेच केलं. महिन्याभराने परत शिव्याशाप द्यायला सुरुवात केली. तो त्यांचा स्थायी स्वभाव आहे. पण स्वार्थ कसा साधायचा हा राणे परिवाराकडनं शिकायला, पण ते जनतेसाठी नाही, स्वतःसाठी. आणि ह्याच्यामुळे काय आहे की जो काय माझ्या मतदारसंघामध्ये नितेश राणेंनी जे काय टक्केवारीचं गणित केलंय, जिथे काय कमिशन खाल्ली आहेत, हे सगळे विषय आमच्याकडे आहेत. आज तिथे शिव मंदिराचे इथे मोठा देखावा असा एक मोठं महादेवाचं होर्डिंग उभं केलं होतं. पण त्यांना हे समजत नाही की महाशिवरात्र झाल्यानंतर त्याचं विसर्जन केलं पाहिजे. तो तसाच ठेवला होता, पडला, तुकडे झाले. मग आमच्या कार्यकर्त्यांनी जाऊन ते उचललं. म्हणजे स्टंट करायचा, मग त्याच्यातून जनतेचा फायदा हो की न हो, पण स्वतःचा फायदा झाला पाहिजे. त्याच्यामुळे इथली जनता आहे ना, ही त्यांना चांगल्या प्रकारे ओळखते. त्याच्यामुळे त्यांच्यासमोर लढणं एकदम सोपं आहे. नितेश राणे हे कूटनीती करू शकतात, पण जनतेच्या मनातून ते कधीच निवडून येऊ शकत नाही. आता ज्यावेळेस पुन्हा एकदा आपण त्याच विषयाकडे येऊया की ह्या मतदारसंघातून समजा तुम्हाला उद्या उमेदवारी मिळाली, तर तुमचं असं एक वेगळं व्हिजन असेल की ह्या मतदारसंघासाठी मी हे करणार आहे. देवगडचे वेगळे प्रश्न आहेत, वैभववाडीचे वेगळे आहेत, कणकवलीचे वेगळे आहेत. कणकवली एक एज्युकेशनल हब आहे किंवा एक ट्रेडिंग हब आहे म्हणून एक नावारूपाला आलेलं आहे. वैभववाडी एक वेगळं त्याची एक आयडेंटिटी आहे, देवगडची एक वेगळी आयडेंटिटी आहे. परंतु तरीही मच्छीमारांचे प्रश्न असतील देवगडातले, वैभववाडीतला रोजगाराचा प्रश्न असेल, कणकवलीतला इतर जे सामाजिक किंवा इतर जे काही प्रश्न असतील, ह्या सगळ्यांना मिळून माझं हे व्हिजन आहे. अशा पद्धतीचं तुम्ही काय व्हिजन ठरवलंय? तुमच्या इथे सुरुवात केली ती आपण कोविडमध्ये, इथेच आपली मुलाखत झाली होती. आणि त्यावेळेला शेतकऱ्यांसाठी काहीतरी आपण करूया असं त्यावेळेला आपण ठरलं होतं. त्यावेळेला बळीराजा आत्मसन्मान योजना म्हणून आपण इथून चालू केली होती. दरवर्षी मी 50,000 काजूची कलमं त्यावेळेला 3 वर्ष सतत आपण देणार म्हणून सांगितलं. ते आपण 3 वर्ष सर्व शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्याला 10 काजूची कलमं आणि 5 किलो सेंद्रिय खत हे आपण त्यावेळेला देत आलेलं आहे. त्या 3 वर्ष कार्यक्रमानंतर मी सांगितलं होतं की आपण एक कारखाना घेतोय आणि त्याच्यात 50% ही सगळे शेतकरी सभासद असतील आणि त्यांच्याकडनं कुठल्याही शेअर सर्टिफिकेटसाठी 1 रुपये न घेता मी त्यांना सभासद करणार. तर त्यांनी तो काजू तिथे घातल्यावर ते सभासद होणार. त्यांचं जे काही काजूचं पीक येईल तर त्यांनी तिथे त्या काजू कारखान्याला दिलं की त्यांचं सभासद शेअर सर्टिफिकेट त्यांना मिळेल. ओके. आणि तो कारखाना आता मी घेतला. आपण तो एक कारखाना इथला घेतलेला आहे आणि त्या कारखान्यामध्ये आपण त्या शेतकऱ्यांना विनामूल्य सभासद करतोय. बरं. जे काय मला शेतकऱ्यांसाठी करायचं ते आम्ही करतोय, माझ्या परीने जे करायचं ते मी करतोय. पण हा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि इथे पर्यटनाची दृष्टीने पोटेन्सी चांगली आहे. आणि माझ्या मतदारसंघात म्हणाल तर माझ्याकडे जवळजवळ तुम्हाला मी सांगितलं 70 किलोमीटरची खाडी आहे. आज बॅकवॉटर करायला केलं तर माझा विजयदुर्ग पासूनचा तो पूर्ण पॅच हा अतिशय समृद्ध होऊ शकतो. देवगडमध्ये मच्छीमार बांधव आहेत, त्यांच्यासाठी आपण काही योजना चांगल्या माझ्या डोक्यात कल्पना आहेत, त्यांना आपण मदत करू शकतो. त्याचबरोबर या भागामध्ये आंबा बागायतदार आहेत. जसं मी काजू बागायतदारांसाठी आपण एक प्रकल्प केला, तसाच फळ प्रकल्प हा तिथे सदा ओगलेंचा चांगला प्रकल्प आहे. असेच बरेच प्रकल्प आहेत. पण त्या शेतकऱ्यांसाठी आपण तिथला एक प्रकल्प हा माझ्या पुढच्या भविष्यात माझ्या डोक्यात आहे की जे तिथल्या आज जे बाजारपेठ मिळावी म्हणून जो आपला शेतकरी मार खातो, ह्या काजूचा आपला उद्देश तोच होता
की शेतकऱ्यांच्या शेतभावाला माल मिळाला पाहिजे, कारण आपले ही पारंपरिक पिकं आहेत. आपल्याकडे शेती कमी असते, बरोबर, त्याच्यातून भात शेतीतून त्यांचा वार्षिक उदरनिर्वाह होतो, वर्षाचं पीक निघतं. पण ही जी पारंपरिक पीक आहेत त्यातनं त्यांचं बाकीचं वर्षभराचे जे दैनंदिन कार्यक्रम असतात, मुलांचं शिक्षण, बरोबर, बाकीचं सगळं हे त्यातून चालतं. त्याचे ही पारंपरिक जी पिकं आहेत ह्यांना समृद्ध केलं पाहिजे, ह्यांना चांगली बाजारभाव दिली पाहिजे, ह्यांना बाजारपेठ दिली पाहिजे, आणि ती बाजारपेठ उपलब्ध करून द्यायची माझी तयारी आणि मी माझे तसे प्लॅन तयार केलेले आहेत. आज मुंबई असो किंवा बाहेर परदेश असो, आंब्याला आपण एक चांगला मार्केट देऊ शकतो, जेणेकरून त्या भागातला जो शेतकरी आज त्याचा आंबा नासतो, बरेच वेळा उचलला जात नाही आणि नाशिवंत फळ आहे, बरोबर, ते लगेचच्या लगेच नाही गेलं तर ते खराब होणार आणि तो नुकसान त्यांचं मोठं, ते वर्षातून एकदा येतं पीक. तो बिचारा त्याच्यासाठी डोळे लावून बसलेला असतो आणि त्याच्यात नुकसान होऊ नये, त्यातून त्याला 4 पैसे त्याला चांगले मिळाले पाहिजे, या दृष्टिकोनाने आपण काम करणार. नवनवीन फळांवरती प्रक्रिया करायसाठी एक प्रकल्प, मच्छीमारांसाठी एक शीतगृह, जो आज बरेच वेळा त्यांचा माल आल्यानंतर बरोबर, समजा बाजारपेठ नाही मिळाली किंवा काही अडचण झाली तर तो खराब होतो किंवा कमी दरात लिलाव काढावा लागतो, तर तो लागू नये यासाठी त्यांना प्रत्येकाला आज जसं आपण उरण गेला की नावाशिवा तिकडे क्रॉफर्ड तिकडे, तर ते मोठे प्रत्येकाचे हे असतात शीतगृहामध्ये, त्यांच्या रिझर्व जागा असतात. तसं एक त्यांना जर दिलं तर ते स्वतःचा व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकतात आणि त्यांच्या मेहनतीलाच फक्त आपल्याला संरक्षण द्यायचं आणि त्यांना त्यांच्या भावाचा चांगला भाव मिळाला पाहिजे. पर्यटनातून तुम्ही देवगड पासून जो किनारा आहे आणि आमचा वैभववाडी या इथे पण टुरिझम मध्ये चांगले रिसॉर्ट्स डेव्हलप करू शकतो, जसं तुमचं दोडामार्ग आहे. तर ह्याला जर चांगल्या प्रकारे पर्यटनाला चालना मिळाली तर इथला प्रत्येक कुटुंब हे चांगल्या प्रकारे समाधानाने नांदू शकतं, त्यांचं राहणीमान चांगलं होईल, त्यांना रोजगार मिळेल, त्यांचे स्वतःचे व्यवसाय असतील आणि हा जिल्हा चांगल्यापैकी समृद्ध होईल. आणि ह्याच्यासाठीच मी काम करणार आहे. हे माझी मानसिकता ठरलेली की मी इथल्या लोकांसाठीच काम करायला आणि इथल्या लोकांसाठीच काम करणार. त्याच्यामुळे मला असं काय माझे व्यवसाय नाहीत की ते जगवायसाठी मला करायचंय किंवा ते व्यवसाय चालवायसाठी मला करायचंय. मला इथल्या लोकांसाठी काम करायचंय, त्यासाठी मी आलोय. माझी भूमिका स्पष्ट आहे. बरोबर. त्याच्यामुळे संघर्ष करते, माझ्या पदरात काय पडेल किंवा मला पुढे काय मिळेल याची मी कधी तमा बाळगली नाही. पण संघर्ष माझा चालूच राहणार. जो मी इथल्या लोकांसाठी करतो आणि त्या लोकांसाठी मी संघर्ष करणार आणि त्यांना चांगलं राहता यावं, त्यांच्या मुलांना ते शिक्षण मिळावं. आज बरेच वेळा तुम्ही पाहिलं असेल लॉकडाऊन मध्ये आता बरेच जण ऑनलाईन शिक्षण नोकऱ्या झालेल्या आहेत. तर बरीच अशी बाहेर कॉल सेंटर्स आहेत ज्यांना ऑनलाईन आज त्यांना नोकऱ्या मिळत आहेत. पण इथे जर आपण एखादं चांगलं तसं जर दिलं तर आपल्या बुद्धिमान मुलांना इथे बसून सुद्धा 50 ते 60 हजाराची लाख रुपयाची पण नोकरी इथे मिळू शकते. आज स्किल डेव्हलपमेंट आहे, हे अनस्किल डेव्हलपमेंटसाठी अनस्किलसाठी पण आहेत. पण ते सर्व या भागामध्ये जर आपण काम करते, जर इथल्या ज्यांच्याकडे ती सत्ता होती त्यांनी ते न करता इथल्या लोकांचा जसे आहेत तसेच ठेवले, कारण यांना त्यांना दाबून ठेवायचे होते. कारण त्यांना ती भीती होती की आमचं हे सगळं साम्राज्य आहे, हे जर उद्या यांच्याकडे पैसे आले की ही जर सगळी मुलं मोठी झाली, हे व्यवसायात मोठी झाली तर ही उद्या आम्हाला विचारतील का. ही संकुचित बुद्धी आहे. पण समोरच्याला तुम्ही ताकद दिली, मोठा दिला तर तो तुमचा सन्मान आणि तुमचा आप ठेवणारच आहे. पण त्याजवळ त्याला वाढू द्या ना, त्याला दाबून ठेवायचं का. आणि या जिल्ह्यावरती आपण गोव्यापेक्षा जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये पोटेन्शियल आज खनिज आहे, सगळ्या बाबतीत आहे, मायनिंगमध्ये सगळ्या बाबतीत आपला संघ समृद्ध आहे. आणि त्या समृद्धीचा या जिल्ह्यातल्या प्रत्येक सिंधुदुर्गवासियाला फायदा मिळावा यासाठी आपण काम करतो. बरोबर, नक्कीच. एकूणच आता गणेशोत्सव जवळ येतोय, लवकरच गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे. बाप्पाकडे काय मागणं मागाल एकूणच या संपूर्ण भविष्याच्या दृष्टिकोनातून?
गणपती बाप्पाकडे मी एवढंच मागणं मागेन की या सिंधुदुर्गवासियांना सुख समृद्धी दे, भरभराट दे, यांच्या सर्व इच्छा पुऱ्या कर. आज ह्या जिल्ह्यामधली जी काही साधन संपत्ती आहे, धन संपत्ती आहे, तिचा उपयोग ह्या सिंधुदुर्गवासियांना होऊ दे. तो बाहेरच्यांना न मिळता तो ह्यांनाच मिळावा आणि ह्यांचे व्यवसायाला भरभराट मिळावी आणि ही सर्व मुलं ह्या सिंधुदुर्गवासीय हे सुख समृद्धीने आणि सशक्त आणि चांगले सुदृढ निरोगी असं त्यांना आयुष्यमान मिळावं. त्याचबरोबर हे जे काही घटनाबाह्य सरकार आहे, आज जे काही अराजकता मानली, म्हणजे आज ज्या प्रकारे माता भगिनींना त्रास होतोय, त्यांना न्याय मिळत नाहीये. आज आपण पाहिलं असेल की आज आपल्या महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची ज्या प्रकारे अवहेलना झाली, ज्या प्रकारे अस्मितेला काळिमा लागण्याचं धाडस या सरकारने केलं, या सरकारला सद्बुद्धी दे आणि या भागातल्या नागरिकांना आणि या महाराष्ट्राच्या जनतेला सद्बुद्धी दे की त्यांच्या फायद्याचा आणि योग्य ते ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी रयतेचं राज्य म्हणून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. तीच लोकशाही मानणारे, घटना मानणाऱ्या सरकारला सत्तेत येऊन या संपूर्ण महाराष्ट्राचं भलं त्यांच्याकडनं व्हावं आणि चांगल्या प्रकारे विकास व्हावा, हीच मागणी मी या गणेशाकडे करीन की महाविकास आघाडीला भरघोस मत दे. आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय शरद पवार साहेब आणि आदरणीय राहुलजी हे जे या जनतेचं काम करतायत, या संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने ते लोकांसाठी, या लोकशाही वाचवण्यासाठी, घटना वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी ज्या प्रकारे काम करतायत, त्यांच्या मेहनतीला यश दे आणि हा पुन्हा एकदा लोकशाही प्रधान देश म्हणून याची ओळख संपूर्ण जगामध्ये राहते. नक्कीच. एकूणच आपण बघितलं, अतुल रावराणेंशी आपण संवाद साधत होतो. त्यांच्याबरोबर संवाद साधताना त्यांनी जी वाक्य सांगितलेली आहेत की परिणामांची तमा न बाळगता एक संघर्ष करून त्यांनी आपली स्वतःची वाट निर्माण केलेली आहे. शेतकरी कुटुंबातून आलेला एक सर्वसाधारण मुलगा, बदलापूरमध्ये शिक्षण, जन्म झालेला मुलगा, आचिर्णे हे त्यांचं गाव आणि वैभववाडीमध्ये येऊन एक वेगळी अशी स्वतःची ओळख निर्माण करतो. परंतु त्या ओळखीबरोबरच सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांचं, शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं याच्यासाठी स्वतः एक वेगळी वाट चोखाळतो. आगामी इलेक्शनच्या दृष्टिकोनातून इच्छा आहे शिवसेनेकडून त्यांना तिकीट मिळालं तर निश्चितच ते तिथून उभे राहतील. त्यांना तिकीट मिळते न मिळते हा भविष्यातला प्रश्न आहे. परंतु त्यांनी आता जे बाप्पाकडे मागणं केलं, त्यांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या सगळ्या फलद्रूप होत त्यांना यश मिळो अशी आपण बाप्पाकडे प्रार्थना करूया आणि इथेच थांबूया. अतुलजी, तुम्ही आलात आणि आम्हाला खूप छान पद्धतीने आमच्या बरोबर संवाद साधला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आभार तुमचे सर्व कोकणसात लाईव्हच्या सगळ्या टीमचे आणि तुम्हा सर्वांना सुद्धा हा गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करू दे आणि तुमचं हे कोकणसात लाईव्ह हे आज सिंधुदुर्गात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात सगळीकडे पोहोचू दे. धन्यवाद.